पूर्वमुक्त मार्ग विस्तारीकरणामध्ये अडचणी येत आहेत। विस्तारीकरणाआड येणारे वृक्ष तोडण्यास विरोध केला जातोय। निर्णय रद्द करण्याची स्थानिक रहिवाशांची मागणी आहे। MMRDA कडून प्रतिसाद न मिळाल्यास हरित लवादाकडे तक्रार करण्याचा इशाराही देण्यात आलाय। पूर्वमुक्त मार्गाच्या घाटकोपर ठाणे दरम्यानच्या विस्तारीकरणाच्या कामासाठी पूर्व द्रुतगती मार्गावरील 320 झाडं कापण्यात येणार असून 386 झाडांचं पुनर्रोपण केलं जाणार आहे। स्थानिक रहिवासी पर्यावरण प्रेमींनी मात्र या वृक्षतोडीला आणि पुनर्रोपणाला विरोध केलेला आहे। पूर्वमुक्त मार्गावरील हिरवळ नष्ट करण्याचा हा डाव असल्याचा आरोप करत MMRDAने वृक्षतोडीचा निर्णय तत्काळ मागे घ्यावा अशी मागणी स्थानिकांनी केलेली आहे। तर ॲडव्होकेट सागर देवरे यांनी मुंबई महानगरपालिका आयुक्त आणि महानगर आयुक्तांना कायदेशीर नोटीस बजावत हा वृक्षतोडीचा निर्णय रद्द करण्याची मागणी केली आहे। येत्या काही दिवसांमध्ये MMRDA कडून प्रतिसाद न मिळाल्यास याविरोधात हरित लवादाकडे तक्रार करण्यात येणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय।